नमस्कार. स्वयंभू चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. होळी हा सण काही दिवसावर आला आहे, पण त्या अगोदर आपण घरात काही वस्तू आणून सिद्ध करून त्याचा फायदा मिळवू शकतो. होळी दिवस किंवा होळीची रात्र ही खूप काही पूजापाठ आणि काही वस्तू आणून सिद्ध करू शकतो. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशी अमूल्य वस्तू आणायला सांगणार आहे. या पवित्र वस्तू आणून सिद्ध जरूर करा. त्यातील पहिली वस्तू अशी आहे की गोमती चक्र व कवड्या. हे तुम्हाला धार्मिक दुकानात जरूर मिळेल. ते आणून अगोदर ठेवा व होळीच्या रात्री सिद्ध करून घरामध्ये ठेवा. तुम्हाला आर्थिक लाभ जरूर होईल. आर्थिक अडचणी दूर होतील. तसेच दुसरी गोष्ट अशी आहे की तो आहे एक बीज मंत्र. तो म्हणजे ओम हैम ह्रीम क्लीम श्रीम हा मंत्र बनवून भिंतीला चिटकवणे व तो रोज मंत्र एक माळ करू शकता. तुम्हाला मी परत एकदा तो मंत्र सांगते. ओम हैम ह्रीम क्लीम श्रीम हा लक्ष्मी मंत्र आहे. याचा तुम्हाला पैशासंबंधीच्या अडचणी दूर होतील. आणि दुसरा फायदा असाही आहे की आपल्या घराला एक सुरक्षा कवच बनून राहील. हे अवश्य करा. तिसरी वस्तू अशी आहे की घोड्याची नाल आणून ती सिद्ध करून होळीच्या दिवशी ती नाल मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा तुम्ही घराच्या आतही लावू शकता. पण ती दक्षिण दिशेला लावू नका. बाकी तिन्ही दिशांना कुठेही लावू शकता. चौथी वस्तू अशी आहे की श्रीयंत्र, कनकधारा यंत्र, कुबेर यंत्र यातील कोणतेही यंत्र आणून सिद्ध करून स्थापित करू शकता. आणि काही छोट्या छोट्या वस्तूही आहेत की जेणेकरून कुंकू, चंदन किंवा देवपूजेला लागणारी काही वस्तू म्हणजेच देवांना स्नान करण्यासाठी भांडी आणू शकता. या गोष्टी आपल्याला सुख, शांती, समृद्धी देणाऱ्या आहेत. होळीच्या दिवस हा उपाय करण्यासाठी अतिशय शुभ दिवस मानला जातो. तसेच त्याचा फायदाही आपल्याला काही पट होतो. तसेच आणखी एक वस्तू म्हणजे दक्षिणावृत्ती शंख हे आणू शकता. होळीच्या रात्री सिद्ध करून तुम्ही स्थापन करू शकता. यामुळे घरात सकारात्मकता येते. तसेच हवन करण्यासाठी धार्मिक दुकानात हवनाचे साहित्य मिळते, तेही आणू शकता. या वस्तू तुम्ही जरूर आणा आणि होळीच्या दिवशी सिद्ध करून स्थापन जरूर करा. यामुळे आपल्या जीवनात रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला याची गरज आहे. यामुळे घरात सकारात्मकता, सुख, शांती, धनलाभ, आरोग्य आपल्याला जरूर मिळणार आहे. म्हणून जरूर या आणि तुम्हाला लागणाऱ्या देवपूजेच्या काही वस्तूही तुम्ही आणू शकता. तर जरूर आणा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.